पिंपरी चिंचवडमध्ये आपला आवाज आपली सखीच्या महिलांच्या उत्साहाने, रंगांच्या उधळणीने आणि आरोग्य जनजागृतीच्या संदेशासह रंगोत्सव 2026 दणक्यात पार पडला। 3 मार्च रोजी मोहननगर चिंचवड येथील शिवपार्वती लॉन्स येथे आपला आवाज आपली सखी यांच्या वतीने महिलांसाठी खास धुलीवंदन व आरोग्य जनजागृती कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते। सकाळी 11 ते दुपारी 2 या वेळेत झालेल्या या कार्यक्रमात शहरातील शेकडो महिलांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला। रंग आनंदाचे आरोग्य जीवनाचे या संकल्पनेवर आधारित या रंगोत्सवात नैसर्गिक रंगांची उधळण, डीजेची धमाल, पंजाबी ढोल, झुंबा डान्स, पेपर ब्लास्ट आणि ओपन लॉन्स मधील उत्साही वातावरणामुळे संपूर्ण परिसर जल्लोषमय झाला। झुंबा सत्र इग्नाइट एक्स फिटनेस अँड डान्स शस्त्र टीम यांनी सादर केले, ज्याला महिलांचा प्रचंड प्रतिसाद मिळाला। सहभागी महिलांसाठी नाश्ता व पाण्याची उत्तम व्यवस्था करण्यात आली होती। यावेळी रंगपंचमी निमित्ताने विशेष आरोग्य जनजागृती व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले होते। प्रसिद्ध कर्करोग तज्ञ डॉक्टर राकेश नेवे, लाईफ पॉइंट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल वाकड यांच्या मार्गदर्शनाखाली महिलांना आरोग्याविषयी महत्त्वपूर्ण माहिती देण्यात आली। हा उपक्रम तपाडिया लाईफ सायन्स अँड डेला फार्मास्युटिकल्स यांच्या सहकार्याने पार पडला। कार्यक्रमाचे प्रमुख संयोजन माननीय संगीताताई तरडे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले असून श्री सुशील बियाणी आणि मनाजी साळुंखे यांचे विशेष सहकार्य लाभले। तसेच नगरसेवक प्रमोद कुटे यांनी उपस्थित राहून कार्यक्रमाला शुभेच्छा दिल्या। या रंगोत्सवाचे आणखी एक आकर्षण म्हणजे आगामी भिडेवाडा चित्रपटाची टीमही या कार्यक्रमात सहभागी झाली होती। निर्माती जयश्री शिरोळे, दिग्दर्शक शिवानी राजे शिर्के तसेच कलाकार ऋतुराज वानखेडे, नेहा सोनावणे, सम्राट शिरोळे आणि ऋतुजा बांगरे यांनी उपस्थित राहून सखींसोबत रंगोत्सवाचा आनंद घेतला। कार्यक्रमाचे प्रभावी सूत्रसंचालन आकाश फल्ले यांनी केले। संयोजक माननीय संगीताताई तरडे, सौ वैशालीताई काळभोर, सौ अरुणाताई लंगोटे, गणेश लंगोटे आणि श्री प्रमोद कुटे यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रम अत्यंत यशस्वीरित्या पार पडला। विशेष म्हणजे हा कार्यक्रम पूर्णपणे विनामूल्य असूनही शिस्त, सुरक्षितता आणि उत्साह यांचा उत्कृष्ट समतोल राखण्यात आला। महिलांच्या चेहऱ्यावरचा आनंद, एकजुटीची भावना आणि आरोग्याबाबत जागरूकता यामुळे हा रंगोत्सव खऱ्या अर्थाने महिलांचा उत्सव ठरला।
आम्ही इकडे प्रदर्शन करतोय फक्त तुमच्यासाठी, कारण 6 तारखेला आपण येतोय आमचा भिडेवाडा आणि ही फिल्म तुम्ही सगळ्यांनी बघावी अशी विनंती करतो सगळ्यांना. फिल्मबद्दल एवढंच म्हणेल की भिडेवाडा जाती पलीकडची माणसं हे या फिल्मचं टायटल आहे. बस एक स्वप्न पाहिलं आमच्या डिरेक्टरनी, आमच्या निर्मात्यांनी की सगळी माणसं ही जाती पलीकडे असावी, अलीकडे नको, आणि या स्वप्नाची साथ तुम्ही सगळ्यांनी द्याल अशी मी अपेक्षा करतो. 2026 आलेला जानेवारी नंतर पहिला सण होळी हा आहे आणि होळीच्या काल आपण नकारात्मक ज्या ऊर्जा आहेत, आपण जे काय नकारात्मक गोष्टी त्या होळीमध्ये स्वाहा केलेल्या आहेत. आणि आज माझ्या सगळ्या सखी, मेरे रंग में रंगने वाली सगळी सखी आहे, तर सगळ्यांना हॅपी होळी. आणि आज ह्या हॅपी होळीचा कार्यक्रम आपल्या संगीताताई तत्तेताई आहेत, ज्या आपला आवाज आपल्या सखीच्या संयोजिका आहेत, आणि त्यांच्या संयुक्त विद्यमानाने प्रियाताई बनसोडे असतील, वैशाली काळभोर असेल, अरुणाताई लंगोटे, गणेश लंगोटे, प्रमोद कुटे, अश्विनी कुटे, ह्या सगळ्यांच्या संयुक्त विद्यमानाने हा कार्यक्रम आपण इथं आयोजित केला आहे आणि आपण सगळ्या एन्जॉय करत आहेत. तुम्हाला परत एकदा हॅपी होळी सांगते, होळीच्या खूप खूप शुभेच्छा देते आणि थांबते. धन्यवाद. नमस्कार. सर्वप्रथम सर्वांना होळीच्या शुभेच्छा. आणि या व्यासपीठावर आलेले प्रियाताई बनसोडे, संगीताताई करडे, वैशालीताई काळभोर, माझे पती गणेश लंगोटे, प्रमोद कुटे, अश्विनीताई कुटे आणि मी अरुणा लंगोटे, आमच्या सर्वांकडून तुम्हाला होळीच्या हार्दिक शुभेच्छा. होळीच्या सगळ्यांना शुभेच्छा. खूप छान दिसतात सगळेजण. त्यावेळेस वैशालीताई आपल्यासाठी, सगळ्यांसाठी, महिलांसाठी एवढा छान कार्यक्रम ठेवला. रंग म्हणजे काय सगळ्यांना माहितीच आहे. रंगामध्ये जेव्हा आपण डुबून जातो तर महिलांना रोज काही ना काही टेन्शन असतं, पण आज ते सगळं टेन्शन विसरून सगळ्याजणी एकत्र येऊन एवढे छान कलर एकामेकीला लावून एन्जॉय करतात. आणि आपला आवाज सखी संगीताताई ह्या जर आपल्या सोबत असेल तर ह्या रंगाला 4 छान लागतात. हे खरं ना? दरवर्षी पण त्यांनी आपल्या सोबत असाच एन्जॉय करावा हे सांगते संगीताताई. या रंगोत्सवामध्ये खऱ्या अर्थाने महिला भगिनींसाठी हा आम्ही कार्यक्रम आयोजित केला आहे. त्याचं कारण असं असतं की आम्ही दरवर्षी या ठिकाणी महिलांसाठी राजदांड्याचा कार्यक्रम हा फक्त महिलांसाठी घेत असतो. तसंच मध्यंतरी आमच्याकडं संगीता तंडे आले तर त्यांनी सांगितलं, ही संकल्पना मांडली. वैशालीताई असेल, माझी मंडळी अरुणा लंगोटे असेल, प्रमोद कुटे असेल, आम्ही म्हटलं की आपण हा देखील कार्यक्रम महिलांसाठी घेऊ. कारण की महिला भगिनींना कुठे मनमुरादपणे मोकळ्यापणाने कुठे त्यांना आनंद व्यक्त करता येत नाही, ते नेहमी आपल्या कामात व्यस्त असतात. त्यासाठी आम्ही ठरवलं की आपण आता ह्या वर्षीपासून होळीचा कार्यक्रम देखील महिलांसाठी घ्यायचा, आणि असं आम्ही नियोजन केलं आणि आज हा कार्यक्रम घेतला. माझ्या सर्व भगिनींना मी होळीच्या खूप खूप शुभेच्छा देतो.